जाम दे ना तुला. तुला दे ना. दे म्हणाव तिला. दे म्हणाव. चिव चिव दे बाळाला. दे बाळाला बी. दे ना मग तुला. दे ना. काय म्हणाली. नाही म्हणाली. गेली गेली देऊन जाम तुला. कुठं गेली. कुठं गेली. कुठं कुठं गेली दीदी. दीदी कुठं गेली. दीदी आवाज दे दीदीला. दीदीला आवाज दे. ये म्हणा. ये म्हणा. दीदी ये म्हणा. जाम खायला ये म्हण.